गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय। जय शिवराय मित्रांनो, आज फ्रायडे, नवीन प्रीमियम आलेले आहेत बऱ्यापैकी। तर बघू गॅप अप ओपन होतंय लया, त्यामुळे वगैरे काय नाही आता तरी सध्या, काय का नाही गॅप अप मजबूत ओपन होतंय, त्यामुळे प्रीमियम जास्त असते तर होऊ शकतं स्ट्रॅडल, पण बघू काय होतं, व्हॉलेटिलिटी कशी आहे त्याच्यावर डिपेंड करतं आता। आणि नाहीतर आपली नेकेड बाईंगची पोझिशन असेल प्राइस ऍक्शन नुसार कोणत्या साईडला असेल, आणि ती पोझिशन टेलिग्राम वरती अपडेट करूच आपण, जे आपण घेणार आहे कळत। आणि हा जो व्हिडिओ असेल पूर्ण बघा तुम्ही नक्की, आणि व्हिडिओ समजेल, हा व्यवस्थित समजेल तुम्हाला की कशा प्रकारे प्राइस ऍक्शन कोणत्या प्रकारे झाल्यानंतर ट्रेड घेतलाय वगैरे, आहे का नाही बरोबर। तर बघूयात ट्रेड मध्ये, भेटूयात। तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, माझं नाव मंगेश आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन लर्निंग अनालिसिस व्हिडिओमध्ये। तर आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा जो ट्रेड आहे, जसं की तुम्ही पाहू शकता 1:2 टार्गेट आपला अचीव झाला या ठिकाणी, आणि मार्केट थोडं वॉलेटाईल होताच पण आपण मॅनेज केलं 1:2। तर हाचा जो ट्रेड आहे तो कसा घेतला, का घेतला, त्याचे टार्गेट काय होते, स्टॉप लॉस काय होतं, या सगळं या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे। व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा विदाउट स्किप करता, तुम्हाला पण प्राइस ऍक्शन विषयी भरपूर काही नॉलेज भेटेल। आणि आजचा जो आपण ट्रेड आहे, आज आपण 1:2 जो ट्रेड केला, तो सेम ट्रेड आपण आपल्या टेलिग्रामच्या लर्निंग ग्रुपवरती पण अपडेट केला होता, जसं की तुम्ही इथं पाहू शकता 11:28 हा ट्रेड आपण तिथं पण अपडेट केला होता। तर तिथं पण डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या लिंक आहे टेलिग्रामच्या लर्निंग ग्रुपची, तुम्ही जॉईन करू शकता, तुम्हाला पण याचा नक्की फायदा होईल। तर डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करतो। व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, लाईक तर तुम्ही करताय, आणि जास्तीत जास्त अजून लाईक करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक मराठी माणसाकडे हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांनासुद्धा आपल्या ज्या स्टॉक मार्केटविषयी थोडीफार माहिती भेटेल। आणि व्हिडिओला तुमच्या मित्रांमध्ये पण शेअर करू शकता तुम्ही, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती भेटेल। आणि चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, ज्यामुळे जे डेलीचे व्हिडिओ असतात आपले त्याविषयी तुम्हाला माहिती भेटेल आणि प्राइस एक्शन विषयी तुम्हाला खूप काही शिकायला भेटेल मित्रांनो। तर डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करतो, मी जास्त टाइम नाही घालवत आता। तर सगळ्यात पहिल्यांदा जर बघितलं आपण, तर मार्केट झाले गॅप अप ओपन, मार्केट म्हणजे निफ्टी गॅप अप ओपन झालं, ठीक आहे। निफ्टीची क्लोजिंग जर तुम्ही बघितली तर 18,464 ऑलमोस्ट, आणि ओपनिंग जर बघितली 18,550 पर्यंत आहे, तर म्हणजे ऑलमोस्ट 100 पॉईंटचं गॅप अप ओपन आहे। आता ज्यावेळेस गॅप अप ओपन होतं ना मार्केटमध्ये, तर सगळ्यात पहिल्यांदा मेन जे मी मागच्या व्हिडिओ पण तुम्हाला सांगितलंय, तर गॅप अप सस्टेन करते का ते बघायचं। सस्टेन म्हणजे गॅप अप ओपन झालंय तर तिथनं वर जाते का परत खाली पडतंय। गॅप अप ओपन झालं याचा अर्थ असा नाही की लगेच मी कॉल बाय करतो, ठीक आहे। गॅप अप म्हणजे वरच्या साईडला ओपन झालं, गॅप डाऊन म्हणजे खालच्या साईडला ओपन झालं। आता गॅप अप आणि गॅप डाऊन मध्ये लगेच घाई करून ट्रेड नका घेऊ। आता इथं गॅप अप ओपन झालं, भरपूर जणांना वाटत असेल की चला कॉल बाय करतो मी आणि लगेच त्या साईडला प्रॉफिट होऊ शकतो, पण या ठिकाणी बघू शकता आपली जी इम्पॉर्टंट लेवल आहे, जी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली होती 18,580, ठीक आहे। आता ती लेवल वरती आहे, त्यामुळे इथं लगेच कॉल घेऊन तिथून रिजेक्शन घेऊन खाली येऊ शकतं मार्केट, त्यामुळे घाई करू नका अजिबात। ट्रेड नाही भेटला तरी चालेल, एक दिवस ट्रेड, दोन दिवस ट्रेड नाही केलं तर काय नाही होत, तेवढंच तुमचे स्टॉप लॉस वाचतील, ठीक आहे। पण असे स्टॉप लॉस घालवण्यापेक्षा ट्रेड न केलेलं बरं, त्यामुळे थोडं थांबून ट्रेड करा, कधीच लगेच एंट्री नका मारून 9, 15, 20, 25, 30 कारण ते गॅम्बलिंग टाईप ट्रेडिंग होऊ शकतं। हे इव्हन भरपूर एक्सपिरियन्स ट्रेडर ट्रेडिंग करतात, पण त्यांच्याबरोबर आपण ट्रेडिंग करू शकत नाही, आपण नवके असल्यामुळे। तर मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मार्केट वरती ओपन झालं, वरती मार्केटने गॅप अप सस्टेन अजिबात नाही केला, सस्टेन म्हणजे तिथं थांबलं नाही मार्केट, लगेच खाली पडायला सुरुवात झाली। आणि जसं डेचा लो ब्रेक झाला, आता मी फुल चार्ट करून तुम्हाला दाखवतो, तर या ठिकाणी जो डेचा लो आहे आपला, ठीक आहे, डेचा लो होता आपला 18,540, तो ब्रेक झाला की मार्केट एकदम सडनली पडायला सुरुवात झाली। आता ज्यावेळेस मार्केट असं पडत होतं, त्यावेळेस भरपूर पोरांना असं डोक्यात येतं की अरे यार पडतंय, मी पुट बाय केला असतं तर एवढं प्रॉफिट झालं असतं, तेवढा प्रॉफिट झाला असतं। तर परत एकदा सांगतो मी, ज्यावेळेस मार्केट असं वन साईड पडत असतं किंवा वरती जात असतं, तर ट्रेड एकदा निसटला आपल्या हातातून जर नाही भेटला तर मध्येच कुठं पण एंट्री नका मारू, मध्येच एंट्री मारले तुमचे स्टॉप लॉस व्हायचे चान्स जास्त आहेत। आता ते इमोशन आपल्या मनात येतं, अरे खाली चाललंय सगळे प्रॉफिटमध्ये आहे पण आपण ट्रेडच नाही घेतला, पण असू द्या, मी तुम्हाला परत तेच सांगतो, एक दोन दिवस ट्रेड नाही घेतला तर काय नाही होत, तेवढेच तुमचा स्टॉप लॉस वाचेल। पण इथं कसं आहे, आता खाली पडतंय म्हणून तुम्ही एंट्री घेतली, लगेच वरच्या साईडला गेलं आहे असं आहे, ठीक आहे। त्यामुळे पडत्या मार्केटमध्ये किंवा असं वाढत्या मार्केटमध्ये डायरेक्टली एंट्री नका घेऊ, थोडं प्राइस ऍक्शनची वाट बघा। त्यामुळे आपण सकाळी ट्रेडच एक्झिक्यूट नाही केला, मला वाटलं आज काही ट्रेड भेटणार नाही आपल्याला, पण पाहू शकता आपण एका ब्रेकची वाट बघत होतो। ब्रेक म्हणजे मार्केट थांबतंय कधी, थांबल्यावर रिवर्स झाल्यावर नेमकं करतंय काय, बायर्समध्ये पॉवर आहे परत वर न्यायची का परत खालीच येते। त्यामुळे ज्यावेळेस मार्केटने इथं ब्रेक घेतला, ब्रेक घेतला म्हणजे 10:25 मार्केट थांबलं पडायचं आणि वरती जायला सुरुवात झाली। आता वरती जायला सुरुवात झाली की लगेच वरचा ट्रेड घेतला का, तर नाही, वरचा ट्रेड पण लगेच घेऊ शकत नाही कारण एवढं पडलंय खाली, लगेच ते लगेच वर नाही जाणार असं वन साईड। तर आपण थोडं थांबलं मार्केट, जिथं प्राइस ॲक्शन तयार झाली त्याची वाट बघितली। प्राइस ॲक्शन म्हणजे काय, मार्केट या ठिकाणी बघू शकता, हे जे कॅन्डल आहे म्हणजे 10:35
ते 11:30 जवळपास एक तास मार्केट एका रेंजमध्ये होतं. ठीक आहे, रेंज म्हणजे काय हे बघा, इथल्या इथंच खालीवर करते. आता इथल्या इथं खालीवर करते म्हणजे काय, इथं इक्वल अमाऊंट म्हणजे बायर्स आणि सेलर्स दोन्ही पण आहे. इथे वरच्या साईडला सेलर्स आहेत, खाली दाबतात मार्केटला, खालच्या साईडला बायर्स आहेत, वर ढकलतात. ठीक आहे, आता आपण ओव्हरव्ह्यू कसं शेअर केलं की यांच्यामधलं कोण जिंकतंय त्या साईडला आपण जायचं. ठीक आहे, एकतर खालच्या साईडला नाही तर वरच्या साईडला. ठीक आहे, आता तो सेम ओव्हरव्ह्यू जो आहे आपण आपल्या टेलिग्रामचा जो लर्निंग ग्रुप आहे त्यावरती शेअर केला होता. ठीक आहे, तो 11:28 म्हणजे ब्रेकआउटच्या आधीच 11:00 या ठिकाणी बघू शकता. ही 25 मिनिटं आहे आणि 11:28 आपण ओव्हरव्ह्यू शेअर केला होता. तर तो ओव्हरव्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता 11:28 आपला ओव्हरव्ह्यू काय आहे. दिस झोन ब्रेकआउट इज एक्सपेक्टेड आयदर ऑन अपसाईड ऑर डाऊन साईड, म्हणजे एकतर वरच्या साईडला ब्रेकआउट येईल नाही तर खालच्या साईडला. ठीक आहे, 18,519 रेझिस्टन्स आहे आणि 18,500 सपोर्ट आहे आपला. हे आधीच शेअर केलं होतं. आता हा जो आपला ओव्हरव्ह्यू आहे ते शेअर करण्याचं कारण एवढंच आहे की जे नवीन नवीन पोरं असतील शेअर मार्केटमध्ये त्यांना बेसिक सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या ज्या प्राईज ॲक्शननुसार जे सपोर्ट आणि रेझिस्टन्स आहे त्याबद्दल थोडंसं नॉलेज भेटावं आणि त्या अकॉर्डिंगली ते पण ट्रेड करू शकतात आपल्या बरोबर. त्यामुळे हा ओव्हरव्ह्यू आपण टेलिग्रामवरती शेअर करत असतो आणि सलग आज मला वाटते 5वा दिवस आहे आपण या ठिकाणी 1:2 अचीव केलं आणि नंतर आपण ट्रेडच नाही केला. ठीक आहे, तर या ठिकाणी ओव्हरव्ह्यू शेअर केल्यानंतर काय झालं बघू शकता, वरच्या साईडला आला ब्रेकआउट. आता आपण शेअर जसं केलं की एक तर वरच्या साईडला ब्रेकआउट येऊ शकतो नाही तर खालच्या साईडला. वरच्या साईडला ब्रेकआउट आलं, आता ब्रेकआउटला आपली एंट्री झाली होती ती म्हणजे 18,525 आणि आपला जो स्टॉप लॉस होता तो होता 10 पॉईंटचा म्हणजे 18,505 आणि टार्गेट जर बघितलं 1:2 टार्गेट या ठिकाणी अचीव झालं आहे. आता जसं टेलिग्राम लर्निंग ग्रुपवरती आपण पोस्ट केलं होतं ते म्हणजे 18,519 हा जो आहे वरचा रेजिस्टन्स आणि 18,500 हा जो आहे सपोर्ट. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता 18,519 आणि 18,500. तर हे शेअर करण्याचं मागचं कारण एवढंच होतं जे तुम्हाला परत एकदा सांगतो, मार्केटनी एक तास ह्या दोन झोनमध्येच टाईम घालवला आहे. ठीक आहे, त्यामुळे ह्या दोन जो झोन होते रेजिस्टन्स आणि सपोर्ट ह्याचा ब्रेकआउट एक्सपेक्टेडच होता, कुठंतरी होणारच होता ब्रेकआउट वरच्या साईडला नाही तर खालच्या साईडला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हायर लॉस तयार झाले आणि वरच्या साईडला ब्रेकआउट झाला. ब्रेकआउट झाल्यानंतर मार्केट लगेच वरच्या साईडला नाही गेलं कारण एवढं पडलंय तर ते कुठं रिट्रेस्ट करूनच वरच्या साईडला जाणार. आणि त्याप्रकारे बघू शकता ज्यावेळेस ब्रेकआउटची कॅन्डल आली त्यानंतर 3 छोटे रेड कॅन्डल आले. रेड कॅन्डल आले पण आपला स्टॉप लॉस झाला का, नाही झाला. त्यामुळे ठीक आहे, त्यामुळे लगेच रेड कॅन्डल आलं तर मी एक्झिट करतो ट्रेडमधून, काय फायदा नाही असं करू नका. तुमचा स्टॉप लॉस स्ट्रिक्ट ठेवा. ठीक आहे, 10 पॉईंटचा स्टॉप लॉस ठेवलाय तर 10 पॉईंटचा स्टॉप लॉस ठेवा. आता इथले 20 पॉईंट म्हणजे ऑप्शन प्रीमियमचे 10 पॉईंट. ठीक आहे, जर तुम्ही ॲट द मनी घेत असाल म्हणजे इथले 20 पॉईंट म्हणजे तिकडचे 10 पॉईंट ऑप्शन प्रीमियमवरचे. ठीक आहे, म्हणजे तिकडं जर तुम्ही 100 रुपयाचा प्रीमियम घेतला असेल तर तुमचा 90 रुपये स्टॉप लॉस असेल. ठीक आहे, आणि म्हणजे ते म्हणजे इकडचे 20 पॉईंट ॲट द मनीचे. आणि या ठिकाणी 1:2 आपलं अचीव झालं आहे. मार्केट थोडं खाली येऊन वर जात होतं, खाली येऊन वर झालं होतं पण शेवटी वर गेलं. ठीक आहे, आता जरी खाली आलं असतं तर स्टॉप लॉस झाला असतं, तिथं आपण एक्झिट करायचं. पण खाली आलंच नाही स्टॉप लॉसपर्यंत तर आपल्याला एक्झिट करून फायदा नाही. आणि या ठिकाणी 1:2 आपलं अचीव झालं आहे. तर हा जो सेम ओव्हरव्ह्यू आहे जो आपला, तो आपण रोज आपले जे ओव्हरव्ह्यू असतात एक तर बुलिश असतील बेरिश असतील वरती जाणारे मार्केट खाली जाणार आहे, तर हे ओव्हरव्ह्यू आपल्या जे टेलिग्रामचा लर्निंग ग्रुप आहे तर त्या लर्निंग ग्रुपवरती आपण शेअर करत असतो ज्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपला टेलिग्राम ग्रुप पण लर्निंग ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आणि त्यानंतर मार्केट बघू शकता, त्यानंतर मार्केट पडायला सुरुवात झाली. 1:2 झालं आपलं, त्यानंतर पडायला सुरुवात झाली आणि एकदम थोडं वॉलाटाईल मार्केट होतं. आता 3 नंतर असतंच ते वॉलाटाईल. त्यानंतर आपल्याला काय ट्रेड एक्झिक्यूट नाही झालं कुठला, आणि एक ट्रेड एक्झिक्यूट झाला 1:2 भेटलं. ठीक आहे, आपलं टार्गेट अचीव झालं, त्यानंतर आपण काय ट्रेडिंग केली नाही या ठिकाणी. तर अशा प्रकारे आजचा आपला ट्रेड होता. आय होप की तुम्हाला याचं अॅनालिसिस जे ते सगळं समजलं असेल की आपण ट्रेड का घेतला, कशाबद्दल घेतला. परत एकदा सांगतो, ज्यावेळेस मार्केट असं पडत असेल कुठल्या साईडला नाही तर वर जात असेल डायरेक्टली घुसू नका ट्रेडमध्ये. थोडं प्राईज ॲक्शनची वाट बघा, मार्केट कुठल्या रेंजमध्ये जरा टाईम घालवते. ठीक आहे, जसं की आता इकतं एक तास टाईम घालवलं, एक तास टाईम घालवला की लगेच त्याचे हाय आणि लो मार्क करून घेतले आणि ज्या साईडला ब्रेकआउट आहे त्या साईडला आपण आपले एंट्री जी आहे एक्झिक्यूट केली. तर अशा प्रकारे आपला ट्रेड आजचा आपण एक्झिक्यूट केला. तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही जर हा ट्रेड एक्झिक्यूट केला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला काही डाऊट असतील याविषयी तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता, जिथं तुम्हाला रिप्लाय पण भेटतील. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता जर तुम्हाला काही डाऊट असतील. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या कमेंट वाचून खूप भारी वाटतं आम्हाला. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जसं मी नेहमीप्रमाणे सांगतो आम्ही की लाईक केल्यामुळे कसं आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ जाईल आणि त्यांना पण प्राईज ॲक्शनविषयी नॉलेज भेटेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्त शेअर करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ असे पाहायला भेटतील रोजच. तर चालते मित्रांनो, भेटू आता डायरेक्ट सोमवारी कसं ट्रेड होतं आहे काय होतं आहे आपल्या लर्निंग ग्रुपवरती पण आपण अपडेट करूच. तर धन्यवाद मित्रांनो, तुमचा दिवस शुभ असो. तर नमस्कार मित्रांनो, तर आपली ट्रेडिंग झालेली आहे आणि व्हिडिओ जसा बघितला असेल तुम्ही आपला 1:2 झाला आज. कसं वाटतंय? कसं काय आता मस्त वाटतंय, 1:2 झालं कोणाला चांगलं नाही वाटणार.
शक्यतो 1:1 चे चान्सेस होते, पण ज्या प्रकारे हा रेड कॅन्डल जे आले होते ते रिवर्स जसं मारला तर आपल्याला 1:2 तिथे सपोर्ट होता, पण एकदम झोपून पार एकदम आरामात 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 ते 1:2 पर्यंत गेलं, पण झालं सक्सेसफुली आपलं. आणि मला वाटतं आज सलग मला 4th-5th दिवस आधी तर ते 2 दिवस होते तिथे आपण ट्रेडच नव्हते घेतले कारण चान्सच नाही भेटला, पण भारी झालं. आता तुमचं एवढंच काम आहे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, मराठी पोरांपर्यंत आपल्या त्यांना समजेल कसं स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा नक्की. ठीक आहे तर चालते, भेटू आता डायरेक्ट सोमवारी. काय डाऊट आला तर विचारू शकता तुम्ही, इंस्टाग्रामला मेसेज करा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे इंस्टाग्रामची. बरोबर, तर बाय बाय, धन्यवाद. धन्यवाद, तुमचा दिवस शुभ असो.